पसारा काय शोधतोयस? अगं ताई, सहलीला जाण्यासाठी मी पैसे साठवून ठेवले होते, तेच शोधत आहे. मग पुस्तकं का बाहेर काढली आहेस? पुस्तकात पैसे ठेवलेस की काय? हो ग ताई, माझ्या पिगी बँक मध्ये ठेवले असते तर एवढी मोठी पिगी बँक एवढ्याशा पैशांसाठी फोडावी लागली असती. अरे असे कुठेही पैसे ठेवू नये. मग तू कुठे ठेवतेस तुझे साठवलेले पैसे? बचत खात्यामध्ये. म्हणजे? आपण बचत केलेले पैसे ठेवण्यासाठी बँक बचत खात्याची सुविधा देते. यामध्ये आपले पैसे सुरक्षित राहतात आणि तुझ्यासारखे हरवतही नाही. यातून पैसे काढता येतात? आणि कसे काढता येतात? पैसे काढल्यावर तुझे हे खाते बंद होते? अरे हो हो सांगते. किती प्रश्न विचारतोस एका वेळी. सर्वसामान्य माणसांमध्ये बचतीची सवय रुजवण्यासाठी आणि त्यांचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी बँक बचत खात्याची सुविधा देते. एवढेच नाही तर आपले पैसे बँकमध्ये ठेवल्यास आपल्याला व्याजही मिळतो. म्हणजेच आपण जेवढी रक्कम बँकमध्ये ठेवली असेल तिच्यावर काही टक्के व्याज बँक देते. साधारणतः 2% ते 4%. हे पहा, जर आपण 10,000 रुपये बचत खात्यात ठेवले असतील आणि आपली बँक 3% व्याज आपल्याला देत असेल तर 10,000 गुणिले 3/100 बरोबर 300 रुपये वार्षिक व्याज बँक आपल्याला देईल. बचत खात्यातून आपण पैसे काढूही शकतो, पण पैसे काढण्याला काही मर्यादा आहेत. साधारणतः महिन्यातून 4 वेळा आपण बचत खात्यातून पैसे काढू शकतो. हे पैसे काढण्यासाठी विड्रॉल स्लिप, चेक किंवा ATM कार्डचा वापर करता येतो. आपण बँकेत जाऊन तिथे असलेली विड्रॉल स्लिप किंवा चेकबुकातील चेक भरून पैसे काढू शकतो. तसेच बँकेचे ATM मशीन जिथे असेल तिथून अगदी कधीही पैसे काढता येतात. आजकाल बँक चेकबुक बरोबर ATM कम डेबिट कार्ड पण देते. डेबिट कार्ड वापरून पैसे न वापरता दुकानातून खरेदी करता येते. काय बरं म्हणतात ते, कॅशलेस. हे खाते मलाही सुरू करता येईल का नेहमीसारखं सर्व काही मोठ्यांसाठीच? हो, का नाही. लहान मुले आपल्या पालकांबरोबर जॉईंट खाते सुरू करू शकतात. यात शून्य रक्कम असली तरी चालेल. म्हणजे 0 बॅलन्स? हो हो, आम्हा मोठ्यांना मात्र काही रक्कम अडकून ठेवावी लागते. ही रक्कम बँकनुसार आणि तुमच्या राहण्याच्या ठिकाणानुसार बदलते. याचे काही तोटे आहेत का? घरी पैसे ठेवण्यापेक्षा हे केव्हाही चांगले, पण FD, RD अशा पर्यायांपेक्षा याचा व्याजदर फारच कमी आहे आणि पैसे काढण्यावर मर्यादा आहेच. ताई, आपण आजच बँकेत जाऊया आणि माझे खाते सुरू करूया. अरे पण आज रविवार आहे. लगेच हा पसारा आवरायला लाग. सांगा आजकाल पैसे कोणी घरी ठेवते जेव्हा असते हे बचत खाते?